Okay friends, in previous lecture we are discussed about the entire informations about the tools of recombinant DNA technology, where the one of the tools that is called as the enzymes, then recognition sequence ज्याला आपण palindromes म्हटलं. After that the different types of restriction endonuclease enzymes which cut the DNA at a specific site and to form the cohesive end, and that cohesive end or sticky end it becomes bind due to the presence of another one enzyme that is called as the ligase, and after that this recombinant DNA constructed due to the presence of desired gene which is also known as the allele DNA, which is also known as the gene of interest. Now these are also known as the desired DNA. Second one, this DNA they are incorporated in those DNA that is known as the vector. Second tools पाहिला आपण vector, and whenever they require the different types of isolation, cutting and joining, that is called as the enzyme. And last one, this DNA or recombinant DNA, whenever they are incorporated in those organisms where it becomes multiplied, that is known as the host. तर या सर्व टूल्सला आपण इनिशियल लेक्चर्समध्ये कंप्लीट केलेलं आहे. याच्यानंतर एक सेपरेट आर्टिकल आपण पाहिलं होतं पहा, सेपरेशन्स अँड आयसोलेशन ऑफ DNA फ्रॅगमेंट, ज्याच्यामध्ये आपण जेल इलेक्ट्रोफोरेसिस टेक्निक स्टडी केलेली आहे. तर या ठिकाणी आपण फक्त टूल्सवर आपण पार्ट्स पाहिलेत. ॲक्च्युअल आजचं जे आर्टिकल आहे आपलं, ज्याच्यामध्ये आपल्याला काय स्टडी करायचं पहा, क्लोनिंग व्हेक्टर. दोन शब्द वेगळेत पहा. क्लोनिंग कुणाला म्हणतो आपण? Cloning it acts as a multiple copies which is exactly similar to the parents one, that is called as the cloning. फॉर एक्झाम्पल आपण जर असं म्हटलं एखाद्या ऑर्गॅनिझमचे जेनेटिकली मॉर्फोलॉजिकली ज्यावेळेस आपण आयडेंटिकल कॉपीज तयार करतात तर तो त्यांचे सर्व कोण झाले? क्लोन म्हणतो आपण. जे आपण रिप्रोडक्शन्स पाहिलेलं आहे, रिप्रोडक्शनच्या दोन मेथड्स ज्यामधील आपण एसेक्चुअल रिप्रोडक्शन अँड अनदर वन इज द सेक्चुअल रिप्रोडक्शन. पण पहा रिकॉम्बिनेशन्स कुणामध्ये होतं? सेक्चुअल रिप्रोडक्शन म्हणजे जेनेटिकली मिक्सिंग ऑफ कॅरेक्टर कुठे होतात? रिकॉम्बिनेशन्स म्हणजेच सेक्चुअल रिप्रोडक्शन्समध्ये होतं, ज्यांच्यामुळं व्हॅरिएशन होतं, इव्हॉल्युशन होतं. पण ॲक्च्युअल ज्यावेळेस आपण क्लोन हा टर्म वापरतात तर जेनेटिकली कसे असतात ते? आयडेंटिकल, म्हणजे ज्यांच्यामध्ये देअर इज नो मिक्सिंग ऑफ मॅटर्नल अँड पॅटर्नल जेनेटिकल कॅरेक्टर. नाव दीज आर द जेनेटिकली आयडेंटिकल कॅरेक्टर्स प्रेझेंट इन दिअर ऑफस्प्रिंग कमिंग फ्रॉम द पॅरेंट्स, दॅट इज कॉल्ड लाईक द एसेक्चुअल रिप्रोडक्शन. याच्यानंतर आपण टिश्यू कल्चर पाहिलं पहा. टिश्यू कल्चरमध्ये ऑर्गॅनिझमपासून एखादी सेल जर आपण आयसोलेट केली तर या सेलपासून जर मिलियन्स ऑफ द त्या ठिकाणी टोटीपोटेन्शी किंवा प्लेरोपोटेन्शीनं आयडेंटिकल ऑर्गॅनिझम तयार केलं तर सर्व ऑर्गॅनिझम हे एकमेकाचे काय असतात? क्लोन. इन अदर वर्ड्स आणि सरळ भाषेत सांगायचं झालं तर क्लोनिंगमध्ये जो आपला एखादा डॉक्युमेंट जर विचार केला आपण तर त्याच्या जी झेरॉक्स कॉपीज असतात त्या सगळ्या कशा असतात? आयडेंटिकल असतात. तर त्याला काय म्हणतो आपण? क्लोन. इथं दुसरा टर्म्स आहे पहा, व्हेक्टर्स. मग व्हेक्टर्स कुणाला म्हणतो आपण? व्हेक्टर इट ॲक्ट्स ॲज अ DNA. Now these are present in the bacterial cell or viruses which is helpful for to carry or to vehicle. जर आपण नाव दिलं बा तो कॅरी द जीन ऑफ इंटरेस्ट, डिझायर्ड DNA. एखाद्या डिझायर्ड DNA रिकॉम्बिनंट DNA तयार करताना जो कॅरियर करणारा फंक्शन्स असतो ज्यांना काय म्हटलं आपण? व्हेक्टर्स. व्हेक्टर्समध्ये आपण डिफरंट एक्झाम्पल्स पाहिलेले आहेत, ज्यामध्ये प्लाझमिड्स आहेत, बॅक्टेरियोफायजेस आहेत, त्यानंतर आपण आर्टिफिशियल कॉस्मिड्स आहेत, किंवा ज्यांच्यामध्ये आपण ह्युमन जिनोम प्रोजेक्टमध्ये पाहिलेला ज्याला आपण बॅक्टेरियल आर्टिफिशियल क्रोमोझोम म्हटलं किंवा ईस्ट आर्टिफिशियल क्रोमोझोम म्हटलं आपण. ऑल दीज आर द एक्झाम्पल्स ऑफ व्हेक्टर. तर या ठिकाणी आपल्याला NCERTमध्ये एक मेन टूल्स दिलेलं आहे, त्याचं स्ट्रक्चर आणि यांच्यामध्ये इन्व्हॉल्व होणारे सायलेंट फीचर्स या आर्टिकलमध्ये आपल्याला स्टडी करायचे. बारकाईनं एक एक शब्द लक्षात ठेवायचा आहे. 100% नीटला क्वेश्चन या आर्टिकलवर विचारला जातो, तर त्यातले एक एक पॉईंट्स लक्षात घ्या आणि ते समजून घ्यायचे. पहा सुरुवातीला काय दिलं आपण टर्म? क्लोनिंग व्हेक्टर. व्हेक्टर मीन्स व्हेइकल DNA. तर कॉमनली जेवढे काही व्हेक्टर्स आहेत तर सिलेबसला NCERTनुसार इथं वाक्य लक्षात ठेवायचं. मेन 2 व्हेक्टर्स आपल्याला लक्षात ठेवायचे. एकाला नाव दिलं मी, दॅट इज नोन ॲज द प्लाझमिड अँड अनदर वन इज ऑल्सो नोन ॲज द बॅक्टेरियोफेज.
सो दीज आर द कॉमनली युज्ड व्हेक्टर्स. जेनेटिक इंजिनिअरिंगमध्ये किंवा रिकॉम्बिनंट DNA टेक्नॉलॉजीमध्ये कॉमनली ज्या व्हेक्टरचा इथं युटिलायझेशन केलं जातो त्यातला एक कोण आहे प्लाझमिड आणि दुसरा कोण आहे बॅक्टेरियोफाज. तर फर्स्ट स्टेटमेंट लक्षात ठेवायचा, क्लोनिंग व्हेक्टरमध्ये कॉमनली व्हेक्टर डिफरंट टाईपचे आहेत पण कॉमनली यूज कुणाचा केला जातो, कॉमनली यूज प्लाझमिड आणि बॅक्टेरियोफाज. जसं आपण असं म्हटलं एन्जिओस्पर्मिक प्लांट्समध्ये जे ओव्हिलच्या टाईप्स आहेत, मेनी टाईप्स ऑफ ओव्हिल असतात. कॉमन टाईप कोण आहे, करेक्ट, एनाट्रॉपस ओव्हिल. सिमिलर मग व्हेक्टर्स किती प्रकारचे आहेत, मेनी प्रकारचे आहेत पण कॉमनली कोणते युटिलाइज केले जातात, प्लाझमिड अँड बॅक्टेरियोफेज. नाव ॲज कम्पेअर टू प्लाझमिड अँड बॅक्टेरियोफाज या दोघांचं जर कंपॅरिझन केलं तर यांच्यामध्ये प्लाझमिड्स विच हॅव्हिंग द ॲबिलिटी टू रिप्लिकेट the DNA molecule, but as compared to bacteriophage it produces the 1 to few copies within the cell or within the bacterial cell. But whenever the bacteriophage which having the ability to replicate more and more as compared to the plasmid. दोघातला मेन डिफरन्स, प्लाझमिड आणि बॅक्टेरियोफाज दोघंही रिप्लिकेशन होतात, त्यांची कॉपी मल्टिपल करतात पण कंपॅरेटिव्हली मोर अमाऊंट किंवा जास्त प्रमाणामध्ये रिप्लिकेशनची ॲबिलिटी कुणामध्ये असते तर बॅक्टेरियोफेजमध्ये असते. तर इनिशियल आपल्याला दोन गोष्टी लक्षात ठेवायच्यात. प्लाझमिड्स कुणाला म्हटलं पाहिलं आपण सेल्समध्ये दोन सेल्स आपण स्टडी केले ज्याला प्रिमिटिव्ह टाईप्स. कोणती सेल म्हणतो आपण, प्रोकॅरियोटिक सेल. नाव दिस प्रोकॅरियोटिक सेल दे हॅव्हिंग द ओन जिनोमिक DNA. यांच्यामध्ये हा कोणता DNA झाला ज्याला म्हटलं आपण जिनोमिक DNA. So what is the genomic DNA? Genomic DNA is also known as a chromosomal DNA. Genomic DNA ला काय नाव देतो आपण, chromosomal DNA. So what is the chromosomal DNA? The genetical character maintained by those DNA, that DNA is known as the chromosomal DNA, which is also known as the genomic DNA, and they having the circular single double stranded DNA molecule present inside the cytoplasm of prokaryotic cell, that is known as the genomic DNA, which is also known as the chromosomal DNA. ज्याला आपण काय नाव दिलं तर जिनोफोर सुद्धा म्हटलं आपण. जो DNA हा कुणामध्ये आहे, सायटोप्लाझम ऑफ प्रोकॅरियोटिक सेल, लाईक दॅट द बॅक्टेरियल सेल. तर इथं लक्षात ठेवा ही कोणती सेल आहे, बॅक्टेरियल सेल. नाव इट ऑल्सो contains the another one extra chromosomal DNA and which having the सर्क्युलर सिंगल डबल स्टँडर्ड DNA. हा सुद्धा जो DNA मॉलिक्यूल आहे हा कोणता DNA मॉलिक्यूल आहे ज्याला म्हणतो आपण प्लाझमिड, विच इज ऑल्सो नोन ॲज द एक्स्ट्रा क्रोमोझोमल DNA molecule. Extra chromosomal DNA molecule present inside the cytoplasm of prokaryotic cell, that is called like the plasmid. So plasmid is present inside the bacterial cell. हा कोणता असतो, DNA molecule आहे पण these are separated from, कुणापासून सेपरेटेड असतो, सेपरेटेड फ्रॉम द genomic DNA. But this plasmid they having the ability to replicate independent of genomic DNA. हे स्टेटमेंट लक्षात ठेवा. जो क्रोमोझोमल DNA आहे याच्या इंडिपेंडंटली हा जो प्लाझमिड आहे याच्याकडे अशी ॲबिलिटी आहे टू रिप्लिकेट इंडिपेंडन्स ऑफ जिनोमिक DNA. इट मीन दॅट दिस प्लाझमिड इट ॲक्ट्स ॲज अ DNA, दॅट DNA प्रेझेंट इनसाइड द सायटोप्लाझम विच इज सेपरेटेड फ्रॉम द क्रोमोझोमल DNA. दॅट्स वाय these are also known as the extra chromosomal DNA, which is also known as the mini chromosome, and that mini chromosome, extra chromosomal DNA or plasmid which is required during the रिकॉम्बिनंट DNA टेक्नॉलॉजी. सेल टॉपिकमध्ये आपण याचं डिस्कशन्स केलं होतं की जो प्लाझमिड असतो या प्लाझमिडचा आर्टिफिशियली ज्यावेळेस आपण रिकॉम्बिनंट DNA तयार करतात त्यावेळेस या प्लाझमिडचा काय म्हणून उपयोग करतो आपण, व्हेक्टर्स म्हणून उपयोग करतात. मग या ठिकाणी हा झाला प्लाझमिड प्रेझेंट इनसाइड द बॅक्टेरियल सेल. सेकंड पाहिलं आपण बॅक्टेरियोफाज. कुणाला म्हणतो आपण बॅक्टेरियोफाज. स्ट्रक्चरली पाहिलं बॅक्टेरियोफाजमध्ये जे न्यूक्लिओ प्रोटीन म्हणतो आपण, ज्या न्यूक्लिओ प्रोटीनमध्ये हेक्झागोनल हेड लाईक स्ट्रक्चर असतं, ज्यानंतर इथं कॉलर लाईक किंवा स्प्रिंग लाईक स्ट्रक्चर आहे, अँड फ्रॉम इट्स बेस प्लेट दे प्रोड्यूस द अनदर प्रोटीनेस मॉलिक्यूल दॅट इज कॉल्ड लाईक द टेल लाईक स्ट्रक्चर. हा जो पार्ट्स आहे या स्ट्रक्चरला काय म्हणतो आपण, प्रोटीन कोट. नाव दीज आर ऑल्सो नोन ॲज द प्रोटीन coat, and in other words that is called like the
कॅप्सिड. काय म्हटलं आपण त्याला? कॅप्सिड. डिटेल्स आपण बायोलॉजिकल क्लासिफिकेशन्समध्ये व्हायरस, व्हायरॉइड, टोटल स्ट्रक्चर पाहिलेलं आहे. तर हा कोणता झाला? कॅप्सिड, मोनोमर, कॅप्सोमर्स आपण जो स्ट्रक्चर आहे. तर बॅक्टेरियोफॅजमध्ये हा न्यूक्लिओ प्रोटीन आहे, म्हणजेच दिस हेड विच इज एनक्लोज्ड बाय द जेनेटिक मटेरियल दॅट इज नोन एज द DNA इन सम दॅट इज कॉल्ड एज द RNA, ज्याला काय म्हणतो आपण? न्यूक्लिक ॲसिड. तर इथं लक्षात ठेवायचं आपला व्हेक्टरची रिलेशन काय आहे. Bacteriophage means the virus which is infected with the bacterial cell. The structure is known as the bacteriophage. Bacteriophage मध्ये virus ज्यावेळेस they are comes in contact with the bacterial cell or infect with the bacterial cell, at that time this structure is known as the bacteriophage, and they having the ability the nucleic acid it becomes replicate inside the host cell. म्हणजेच यांचा सुद्धा उपयोग आपण व्हेक्टर्स म्हणून करतात. तर पहिलं स्टेटमेंट लक्षात ठेवायचं, क्लोनिंग व्हेक्टरमध्ये प्लाझमिड असेल किंवा बॅक्टेरियोफॅज असेल तर या दोघांचा कॉमनली व्हेक्टर्स म्हणून आपण काय करतात? उपयोग करतात, ज्याला व्हेइकल DNA असं म्हणतात. आणि हा जो व्हेइकल DNA आहे किंवा हा जो व्हेक्टर DNA आहे, या DNAचा उपयोग रिकॉम्बिनंट DNA मध्ये करतात आणि त्यांचं मल्टिप्लिकेशन्स करतात. म्हणून या ठिकाणी कॉमनली फर्स्ट प्लाझमिड अँड बॅक्टेरियोफॅज इट ॲक्ट्स ॲज अ व्हेक्टर अँड दॅट इज युजफुल फॉर टू कॅरी द डिझायर्ड DNA ड्युरिंग द रिकॉम्बिनंट DNA टेक्नॉलॉजी. तर या ठिकाणी आपल्याला या क्लोनिंग व्हेक्टरमध्ये एक कॉमन आर्टिफिशियल व्हेक्टर प्रिपेअर केलेला आहे. पहा काय म्हटलं मी त्याला? क्लोनिंग व्हेक्टरमध्ये एक आर्टिफिशियल, नॅचरल हा जो प्लाझमिड आहे असाच एक आर्टिफिशियल प्लाझमिड हा रोड्रिग्ज अँड बोलिव्हार नावाच्या सायंटिस्टनी तयार केलेला आहे, ज्याला काय म्हणतो आपण? artificial plasmid. And that plasmid which is formed or discovered by the two scientists, one is the Bolivar and another one is the Rodriguez. Now त्यांनी जो artificial plasmid तयार केला त्याला नाव दिलं पहा PBr322. या ठिकाणी इथं P कुणाला म्हणतो आपण? P is also known as the plasmid. Second, B is also known as the Bolivar. R means Rodriguez and 322 it acts as a number discovery during in same lab by Bolivar and Rodriguez to make the artificial plasmid. P for plasmid म्हटलं आपण, हे सायंटिस्टचं नाव आहे आणि हा त्यांचा डिस्कवरी नंबर्स आहेत, म्हणून याला आर्टिफिशियल काय म्हणतो आपण? प्लाझमिड. तर याचं स्ट्रक्चर आपल्याला या आर्टिकलमध्ये स्टडी करायचं. तर फर्स्ट ऑफ ऑल प्लाझमिड म्हणजे काय, सेकंड बॅक्टेरियोफॅज म्हणजेच काय, दोघांमध्ये डिफरन्स काय आहे, दोघांमध्ये ॲबिलिटी काय, तर यांच्यामधलं मेन MCQs काय विचारले जातील पहा. प्लाझमिड्स अँड बॅक्टेरियोफॅज these are the commonly used vector. Now vector is also known as the vehicle DNA which having the ability to replicate. Whenever they are replicate inside the bacterial cell independently from the genomic DNA. Now this DNA whenever they are enters inside the bacterial cell they are having the ability to replicate. Now this plasmid which having the ability to replicate. म्हणून फर्स्ट जो आर्टिफिशियल आपण जो PBR322 नावाचा जो व्हेक्टर तयार केला त्या व्हेक्टरमध्ये जर MCQs विचारला P फॉर प्लाझमिड, B फॉर बोलिव्हार, R फॉर रोड्रिग्ज या दोन सायंटिस्टनी ही आर्टिफिशियल प्लाझमिड तयार केला, कन्स्ट्रक्टेड केला. आणि जे कन्स्ट्रक्ट केल्यानंतरचे जे त्याचे सायलेंट फीचर्स आहेत ते सायलेंट फीचर्समध्ये आपल्याला इथं 4 पार्ट स्टडी करायचे. ज्यातला फर्स्ट आर्टिकल आहे दॅट इज नोन ॲज द ORI साईट, ज्याला ओरिजिन ऑफ रेप्लिकेशन असं म्हणतो आपण. त्यानंतर सेकंड त्या ठिकाणी आहे सिलेक्टिबल मार्कर. मग सिलेक्टिबल मार्कर्समध्ये आपल्याला 2 अँटीबायोटिक रेजिस्टन्स जीन्स पाहिजेत ज्यांना आपण एम्पिसिलिन रेजिस्टन्स जीन म्हणतात, आणि दुसरा टेट्रासायक्लिन रेजिस्टन्स जीन्स म्हणतात. म्हणजे पहिला कोण झाला? द प्लाझमिड्स विच हॅव्हिंग द ORI साईट. ORI मीन्स ओरिजिन ऑफ रेप्लिकेशन. सेकंड दीज आर having the another one 2 antibiotic resistant gene, one is the ampicillin, another one is the tetracycline. Both are the antibiotic resistant genes present in the PBR322. याच्यानंतर यांच्यामध्ये पहा रिकॉग्निशन साइट ज्याला आपण काय म्हटलं
क्लोनिंग साईट. थेरॉटिकल कोणता आहे? क्लोनिंग साईट, ज्यांच्यामध्ये आपण रिकग्निशन साईट्स पाहणार आणि रिकग्निशन साईट्समध्ये जे एन्झाईम्स असतात त्याला रिस्ट्रिक्शन एन्झाईम आणि ज्या ठिकाणी इनकॉर्पोरेटेड होतो जीन ऑफ इंटरेस्ट, ज्याला काय म्हणतो आपण डिझायर्ड DNA. अँड टू मेक द स्ट्रक्चर, कोणता स्ट्रक्चर असतो तर त्या स्ट्रक्चरला म्हणतो आपण RDNA. पण ॲक्च्युअल ज्यावेळेस हा आपल्याला याच्यामध्ये आर्टिकल पुन्हा ॲडिशन केला की रिकग्निशन सिक्वेन्समध्ये ट्रान्सफॉर्मंट कशाला म्हणतात, नॉन ट्रान्सफॉर्मंट कुणाला म्हणतात. मग रिकॉम्बिनंट टेक्नॉलॉजीमध्ये जो आपण इनकॉर्पोरेट केला जो अलिन पीस आहे त्याला आयडेंटिफिकेशनसाठी कुणाचा उपयोग केला जातो, किंवा ज्याला इन्सर्शनल इनॲक्टिवेशन्स आहेत. सो ऑल दीज आर द कॅरेक्टर्स विच इज प्रेझेंट इन अ आर्टिफिशियल प्लाझमिड अँड दॅट इज कन्स्ट्रक्टेड बाय द बोलिव्हर अँड रोड्रिग्स अँड दॅट प्लाझमिड इज नोन एज द PBR322 and this PBR or plasmid which having the following silent features. क्लोनिंग व्हेक्टरमध्ये जो आर्टिफिशियल आपण व्हेक्टर्स तयार केला आहे ज्याला काय नाव दिलं आपण PBR322 अँड दिस इज इमेज NCERT. NCERT मधली जी इमेज आहे ज्यांच्यामध्ये आपल्याला मेन पार्ट जे स्टडी करायचे त्यामध्ये आपल्याला 4 पार्ट्स या ठिकाणी डिफरन्शिएट्स केलेत. त्यापैकी फर्स्ट आहे ओरिजिन ऑफ रिप्लिकेशन, ज्याला ORI साईट असं म्हणतो आपण. सेकंड त्या ठिकाणी मेन्शन केलं आहे सिलेक्टिबल मार्कर. थर्ड त्यामध्ये आहे ज्याला क्लोनिंग साईट म्हटलं. आणि फोर्थ वन इज नोन एज द प्लांट्स किंवा ॲनिमल्समध्ये जो व्हेक्टर्स आहे तो व्हेक्टरची इथं आपण मेन कोणते व्हेक्टर्स TI प्लाझमिड कुणाला म्हणतात, बॅक्टेरियोफायज कशाला म्हणतात तर तो त्या ठिकाणी मेन्शन्स करायचा. आपल्याला 4 आर्टिकल या ठिकाणी स्टडी करायचे. त्यातला जो फर्स्ट आहे ज्याला काय म्हटलं ORI साईट, इमेजकडे बारकाईने पाहायचं आहे. याच्यावर सेम MCQs लाईन टू लाईन जशी डायग्राम आहे तर या डायग्राममधले जे नेम्स दिले आहेत या नेम्सवर ABC असे पार्ट दिले जातात आणि इमेज जशाला तशी तुम्हाला नीटला विचारलेली आहे, नीटला MCQs आलेला आहे. तर या इमेजला कशा पद्धतीने लक्षात ठेवायचं आहे. फर्स्ट स्टार्टिंग फ्रॉम ORI साईट. हा कोण आहे? आर्टिफिशियल प्लाझमिड आहे. ज्या प्लाझमिड्समध्ये आपल्याला मेन सायलेंट फीचर्स पाहिजेत की कोणताही व्हेक्टर किंवा क्लोनिंग व्हेक्टर ज्यावेळेस सिलेक्शन्स करायचं आहे तर त्यांच्यामध्ये हे सायलेंट फीचर प्रेझेंट असायला पाहिजेत. ज्यापैकी फर्स्ट आहे दॅट इज नोन एज द ORI. ORI means which is also known as the origin of replication. कुणाला म्हणतो आपण ओरिजिन ऑफ रिप्लिकेशन? टर्म्स पाहिलेली पहा आपण. ड्युरिंग द मॉलिक्युलर बेस ऑफ इनहेरिटन्स ज्यामध्ये आपण न्यूक्लिक ॲसिड ज्यातला DNA पाहिला त्यावेळेस त्या DNA मध्ये एक आर्टिकल डिफरन्शिएट्स केलेले आपण ज्याला म्हटलं आपण रिप्लिकेशन ऑफ DNA. आणि याची एक्सपेरिमेंटली प्रूफ पण पाहिली आपण, जे कुणी दिली होतं मेसल्सन अँड स्टाहलनं, ज्यांच्यामध्ये आपण रिप्लिकेशन्स ऑफ DNA डिटेलमध्ये पाहिलेलं आहे. तर इथं वाक्य लक्षात ठेवायचं आहे. ORI means origin of replication. The DNA molecule which having the specific sequence where the replication process it becomes begin or start. So that a sequence is present on DNA. That site is known as the ORI site or that is called as the origin of replication. For example, जो entire DNA molecule आहे पण entire DNA molecule मध्ये at a certain regions where the specific sequence is present and where this hydrogen bond it becomes break up and 2 DNA strands separated and where the replication fork in eukaryotic cell. Actual prokaryotic cell म्हटलं तर थीटा रिप्लिकेशन असतो आणि रिप्लिकेटिंग फोर्क म्हटलं तर तो eukaryotic मध्ये असतो. फक्त इथं लक्षात ठेवायचं आहे की कोणताही प्लाझमिड असेल तर प्लाझमिडमध्ये ओरिजिन ऑफ रिप्लिकेशन असायलाच पाहिजे. कारण जर या व्हेक्टरला क्लोनिंग करायचं आहे तर याच्या मल्टिपल कॉपी करावं लागतील आणि मल्टिपल कॉपीज करणं म्हणजेच रिप्लिकेशन्स करणं. आपण DNA मॉलिक्यूलला पाहतो ड्युरिंग द सेल डिव्हिजन ॲट द टाइम ऑफ S फेज whenever the DNA it becomes double and after during the division it becomes differentiated from one another. म्हणजे अमाऊंट ऑफ DNA डबल होतं म्हणजे काय होतं? रिप्लिकेशन होतं. मग मल्टिप्लिकेशन्स करायचं आहे म्हणजेच या ठिकाणी क्लोनिंग करायचं आहे. तर क्लोनिंग कोण करणार आहे? व्हेक्टर. तर व्हेक्टरमध्ये पहिलं सायलेंट फीचर्स काय असायला पाहिजे? कोणताही व्हेक्टर ज्यावेळेस आपण सिलेक्ट करतात तर त्यांच्यामध्ये 101% कोणती साईट असायला पाहिजे? ORI, origin of replication.
ओरिजिन ऑफ रिप्लिकेशन असेल तर त्या ठिकाणी तो काय करू शकतो, यांच्या मल्टिपल कॉपीज तयार करू शकतो, म्हणजेच ओआरआय प्रेझेंट ऑन द व्हेक्टर. हे फर्स्ट सायलेंट फीचर. अँड ओरिजिन ऑफ रिप्लिकेशन्स मीन्स द प्रोसेस ऑफ रिप्लिकेशन टेक्स प्लेस इनसाइड द प्लाझमिड. याच्या आधी आपण पाहिलं की प्लाझमिड असेल किंवा बॅक्टेरियोफाज असेल यांच्याकडे इंडिपेंडेंट ॲबिलिटी आहे एक्सेप्ट फ्रॉम कुणापासून, जो जिनोमिक DNA याच्याशिवाय इंडिपेंडेंटली त्याच्याकडे पण ॲबिलिटी टू रिप्लिकेट. मग रिप्लिकेशन्स करणारी जी साईट असतो, जो सिक्वेन्स असतो, त्या सिक्वेन्सलाच कोणता सिक्वेन्स म्हणतो आपण, ओआरआय साईट. सो दिस सिक्वेन्स इज प्रेझेंट ऑन द प्लाझमिड. म्हणून फर्स्ट लक्षात ठेवा, ORI इज अ सिक्वेन्स ऑफ DNA where the replication process it becomes start and these are present on those vector. That vector is known as the PBR322. जो आर्टिफिशियल प्रिपेअर केला त्यांच्यामध्ये काय आहे, ORI साईट. सेकंड पहा, याच्या साईडला या ठिकाणी ROP नाव दिलेलं आहे. ॲक्च्युअल ड्युरिंग द रिप्लिकेशन ऑफ DNA ज्यावेळेस त्यांचा जो प्रोडक्ट तयार करतो आपण, त्या प्रोडक्टच्या वेळेस त्या ठिकाणी आपल्याला गरज आहे. इथे ॲक्च्युअल काय म्हणतो आपण, रिप्लिकेशन ऑफ प्रोटीन. रिप्लिकेशन प्रोसेससाठी जे डिफरंट टाईपचे एन्झाईम्स किंवा प्रोटीन्स लागतात त्याला काय म्हणतो आपण, रिप्लिकेशन ऑफ प्रोटीन किंवा प्रोटीन ऑफ रिप्लिकेशन. ROP, प्रोटीन ऑफ रिप्लिकेशन, दॅट इज द पार्ट प्रेझेंट ऑन द क्लोनिंग व्हेक्टर. तर दोन पार्ट्स लक्षात ठेवा. फर्स्ट वन इज द ORI साइट where the sequence is present and replication it becomes begin. Now they require the enzyme or protein. That protein is known as the replication of protein. Now these are the two part present in the PBR. याच्यानंतर पहा, सिलेक्टेबल मार्कर. टर्म्स काय दिलेली सेकंड तुम्हाला, सिलेक्टेबल मार्कर्स. आणि सिलेक्टेबल मार्कर्समध्ये तुम्हाला जे एक्सप्लेनेशन दिलं आहे त्याच्यासाठी थोडासा बेस आधी लक्षात ठेवा. ॲक्च्युअल कुणाला म्हणायचं सिलेक्टेबल मार्कर आणि का म्हणायचं. तर फर्स्ट ऑफ ऑल या ठिकाणी आपल्याला दोन पार्ट इथं पाहतोय आपण, दॅट इज नोन एज द AMP. पहा इथं काय लिहिलं मी, AMP आणि वरच्या साईडला काय लिहिला, R. याला रीड काय केलं तर पहा, दॅट इज कॉल्ड एज द एम्पिसिलिन रेजिस्टन्स जीन. काय म्हणतो आपण त्याला, एम्पिसिलिन रेजिस्टन्स जीन, दॅट इज कॉल्ड एज द AMPR. तर AMPRचा अर्थ काय, एम्पिसिलिन रेजिस्टन्स जीन. अँड अनदर वन इज द, पा काय लिहिलं इथं, TETR विच इज ऑल्सो नोन एज द टेट्रासायक्लिन रेजिस्टन्स जीन. सो दॅट इज कॉल्ड एज द टेट्रासायक्लिन रेजिस्टन्स जीन्स. काय आहे तो हे, पहिला शब्द एम्पिसिलिन, इट ॲक्ट्स एज अँटीबायोटिक. टेट्रासायक्लिन, इट ॲक्ट्स एज अँटीबायोटिक्स. म्हणजेच हे जे केमिकल्स आहेत या केमिकल्सला कोणतं केमिकल्स म्हणतो आपण, अँटीबायोटिक्स. काय म्हणतो आपण त्याला, अँटीबायोटिक्स. आपण डिटेलमध्ये पाहिलेलं पहा, मायक्रोब्स इन ह्युमन वेलफेअरमध्ये ज्या ठिकाणी आपण डिफरंट टाईपचे अँटीबायोटिक्स पाहिलेले आहेत. तर इथं टर्म लक्षात ठेवायचं आहे, अँटीबायोटिक इट ॲक्ट्स. शब्दांचा अर्थ पहा, अँटी मीन्स अपोजिट, अगेन्स्ट. कुणाच्या अगेन्स्ट आहेत, अगेन्स्ट द लाईफ. बायोटिक म्हणजे काय, लाईफ. असे केमिकल जे लाईफच्या अगेन्स्ट असतात त्यावेळेस त्या केमिकलला काय म्हणतो आपण, अँटीबायोटिक्स. सो अँटी मीन्स अगेन्स्ट, बायोटिक मीन्स लाईफ. दोज केमिकल विच अगेन्स्ट द लाईफ, विच अगेन्स्ट द लिव्हिंग ऑर्गॅनिझम, सच केमिकल्स इज नोन ॲज द अँटीबायोटिक्स. तिथं शब्द असं लक्षात ठेवायचं आहे की अँटीबायोटिक्स हे असे केमिकल आहेत, असं एक पॉयझन आहे जे बॅक्टेरियल सेलला किल करतं. अशा केमिकलला काय म्हणतो आपण, अँटीबायोटिक्स. सो अँटीबायोटिक्स इज द केमिकल्स, दॅट केमिकल्स विच किल द, कुणाला किल करतं, बॅक्टेरियल सेलला किल करतं. मग बॅक्टेरियल सेलला किंवा बॅक्टेरिया कोण आहे, लिव्हिंग ऑर्गॅनिझम आहे, लाईफ आहे, लाईफला किल करतं आहे म्हणजे बायोटिक, बायोटिकला अगेन्स्ट आहे म्हणजेच त्याला काय म्हणायचं, अँटीबायोटिक. सो फर्स्ट वन, अँटीबायोटिक्स आर दोज केमिकल विच किल द लाईफ, विच किल द बॅक्टेरियल सेल. दॅट्स वाय दिस केमिकल इज नोन एज द अँटीबायोटिक. अँड दॅट अँटीबायोटिक इट ॲक्ट्स एज अ पॉयझन फॉर द बॅक्टेरियल सेल अँड विच डायजेस्ट और विच किल द बॅक्टेरियल सेल. दॅट्स वाय दीज आर ऑल्सो नोन एज द अँटीबायोटिक. आता इथे एक एक्झाम्पल असं लक्षात ठेवा. फॉर एक्झाम्पल या ठिकाणी आपण हा बीकर घेतला, ज्या बीकरमध्ये मीडियममध्ये आपण काय फिलअप केलं पहा, अँटीबायोटिक्स फिलअप केलं. मग कोणता अँटीबायोटिक्स असेल तर कोणताही जो अँटीबायोटिक आहेत, एम्पिसिलिन आहे, टेट्रासायक्लिन आहे किंवा स्ट्रेप्टोमायसिन्स आहेत, डिफरंट टाईपचे जे अँटीबायोटिक्स आहेत यांच्यामध्ये आपण काही केमिकल्स कोणते घेतले, अँटीबायोटिक्स. तर इमॅजिन करा यांच्यामध्ये इनटेक कुणाला केला मी,
अँटीबायोटिक्सला. आणि या अँटीबायोटिक्समध्ये आम्ही सस्पेंडेड याच्या मीडियममध्ये कुणाला ग्रोथ केला आम्ही, तर यांच्यामध्ये बॅक्टेरिया होते. ज्या बॅक्टेरियाच्या कॉलनीजमध्ये आम्ही ॲडिशन इथं कुणाचं केलं, केमिकलचं केलं. जे केमिकल्स कोण आहेत, पॉयझन्स आहेत, कारण हे कुणाला किल करतायत, बॅक्टेरियल सेलला. हा जो पार्ट्स आहे याला म्हणा बॅक्टेरिया, आणि या केमिकल्सला नाव द्या अँटीबायोटिक्स. So antibiotics is the poisons for the bacterial cell because this antibiotics is a poison for bacteria, and due to the presence of that antibiotic it bacteria it becomes kill. So that is called like the antibiotics. आता शब्द लक्षात ठेवा. इनिशियली कोणता पार्ट्स होता, कल्चर मीडियम होतं. ज्या कल्चर मीडियममध्ये कुणाची ग्रोथ केली ती आपण, बॅक्टेरियाची ग्रोथ केली ती. या बॅक्टेरियाच्या मीडियममध्ये आम्ही ॲडिशन कुणाचं केलं, यांच्यामध्ये अँटीबायोटिकचं म्हणजे केमिकलचं. ज्यामुळं इमॅजिन करायचं इथं बॅक्टेरिया 1000 बॅक्टेरिया आहेत, आणि ज्यावेळेस आपण हे अँटीबायोटिक याच्यात टाकलं त्यावेळेस यांच्यामध्ये जर ओन्ली 100 बॅक्टेरिया जर लिव्हिंग असतील तर डेडची संख्या किती असेल? करेक्ट आहे, सिंपल आन्सर आहे 900 बॅक्टेरिया यांची काय झाली, डेथ झाले किंवा ते किल झाले. आणि ज्यावेळेस इथं आपण त्याचा रिझन्स पाहिला तर रिझन्स काय आहे, ड्यू टू द ॲडिशन ऑफ अँटीबायोटिक्स. कारण यांच्यामध्ये आम्ही अँटीबायोटिक्स याच्यामध्ये आम्ही पॉयझनस केमिकल टाकलं, ज्यांच्यामुळे इथं 1000 बॅक्टेरियापैकी 900 बॅक्टेरियाची डेथ झाली, ते किल झाले. पण काही बॅक्टेरिया हे त्या ठिकाणी काय राहिले, लिव्हिंग फॉर्ममध्ये राहिले. जे नंबर्स पाहिले तर आम्ही किती आहेत, 100. म्हणजे 900 बॅक्टेरिया किल झाले जे अँटीबायोटिक्समुळं, पण या ठिकाणी 100 बॅक्टेरिया हे काय आहेत, लिव्हिंग फॉर्ममध्ये. तर इथं आम्हाला याचा उपयोग कशासाठी करतो आपण, सिलेक्टिबल मार्कर्स म्हणून करतात. अजूनही नाही लक्षात येणार, हे 100च का लिव्हिंग राहिले आणि 900 का किल झाले. त्याचं पहिलं रिझन्स असं आहे की 900 ज्यावेळेस डेथ होतात तर इथे इमॅजिन करायचं यांच्यात ॲडिशन केला बॅक्टेरिया. फॉर एक्झाम्पल आपण इथलं एक्झाम्पल कंटिन्यू करू. कोणता आहे हा, अँपिसिलिन, आणि हा कोणता, टेट्रासायक्लिन. तर यांच्यामध्ये आम्ही 2 प्रकारचे अँटीबायोटिक्स टाकलं. एकाचं नाव अँपिसिलिन रेजिस्टन्स जीन्स आणि दुसरा टेट्रासायक्लिन रेजिस्टन्स जीन आम्ही या कल्चर मीडियममध्ये टाकलं. त्यावेळेस यांच्यातले 900 बॅक्टेरियाची डेथ झाली अँड रिमेनिंग जे 100 बॅक्टेरिया लिव्हिंग फॉर्ममध्ये आहेत. तर त्या 100 बॅक्टेरियामध्ये असा जीन आहे की जो जीन काही केमिकल्स प्रोड्यूस करतो, ज्या केमिकल्समुळं तो त्या स्वतःचं प्रोटेक्शन्स करतो किंवा स्वतःला प्रिव्हेंट्स करतो फ्रॉम कुणापासून, अँटीबायोटिक्सपासून. म्हणजेच या ठिकाणी अँपिसिलिन या ठिकाणी काय नाव दिलं आपण, अँपिसिलिन रेजिस्टन्स जीन्स. इथं टेट्रासायक्लिन रेजिस्टन्स जीन्स म्हणतात. याचा अर्थ काय आहे, तर इथं अर्थ असं घ्यायचा, वेन एव्हर दिस अँटीबायोटिक दे आर ॲडेड इनसाइड द कल्चर कॉलनीज ॲट दॅट टाइम द सम बॅक्टेरिया बिकम्स लिव्हिंग ड्यू टू द प्रेझेन्स ऑफ इट्स रेजिस्टन्स पॉवर अगेन्स्ट द अँटीबायोटिक. परत एकदा, आता अँटीबायोटिकच्या अगेन्स्ट त्यांच्याकडे जर रेजिस्टन्स पॉवर असेल तर तेच बॅक्टेरिया काय करतील, सर्व्हायवल करतील. करेक्ट आहे. मग जर सपोज या ठिकाणी 900 बॅक्टेरिया ज्यांची किल झालेत किंवा डेथ झालेत त्यांच्याकडे असा जीन आहे का, नाही आहे. पण रिमेनिंग जे 100 लिव्हिंग फॉर्ममध्ये आहेत तर ते लिव्हिंग फॉर्ममध्ये का, तर अशा बॅक्टेरियाकडे काही असे जीन्स आहेत ज्या जीन्स हा कुणाच्या अपोजिट काम करतोय, अँटीबायोटिक्सच्या अगेन्स्ट काम करतोय. म्हणजे इथं अँपिसिलिन जर इनटेक केलं तर या अँपिसिलिनला रेजिस्ट करणारा जीन या बॅक्टेरियाकडे आहे. म्हणजे या बॅक्टेरियाला काय म्हणता येईल, द बॅक्टेरिया विच हॅव्हिंग द जीन कसं आहे, रेजिस्टंट जीन आहे. कुणाच्या अगेन्स्ट आहे, अँपिसिलिन, अँपिसिलिन रेजिस्टन्स जीन. त्यानंतर याच बॅक्टेरियामध्ये परत ॲडिशन कोण केला होता, टेट्रासायक्लिन. तर इथं टेट्रासायक्लिनला काय आहे, रेजिस्टंट करणारा जीन आहे, म्हणून याला TETR असं लिहिलं जातं. याचा अर्थ काय, तर जे लिव्हिंग फॉर्ममध्ये आहे त्यांच्याकडे असा जीन आहे की जो जीन या अँटीबायोटिकपासून प्रिव्हेंट करतोय, प्रोटेक्ट करतोय किंवा त्याच्या अगेन्स्ट काम करतोय. म्हणून अशा जीनला म्हणायचं अँटीबायोटिक रेजिस्टन्स जीन.
कोणता जीन म्हटलं? अँटीबायोटिक रेजिस्टन्स जीन. सो द अँटीबायोटिक रेजिस्टन्स जीन्स म्हणून कोणते घेतले मग? एक एम्पिसिलिन, दुसरा टेट्रासायक्लिन. याचा अर्थ लक्षात घ्या. आता फर्स्ट काय सांगितलं आपण? ओरायसाइड वे हॅव्हिंग द ओरिजिन ऑफ रिप्लिकेशन, त्याच्यासाठी लागणारं प्रोटीन ROP, त्याला काय म्हटलं आपण? रिप्लिकेशन ऑफ प्रोटीन. त्यानंतर PBR मध्ये सायलेंट फीचर्स सेकंड दुसरा कोणता आहे? दे हॅव्हिंग द 2 अँटीबायोटिक रेजिस्टन्स जीन. कोणते 2 अँटीबायोटिक रेजिस्टन्स जीन्स आहेत? एक आहे एम्पिसिलिन रेजिस्टन्स जीन्स आणि दुसरा टेट्रासायक्लिन रेजिस्टन्स जीन्स. असे 2 जे रेजिस्टन्स जीन्स घेतले. रेजिस्टन्स जीन्स कोणाला म्हणतात? द जीन्स विच हॅव्हिंग इनसाइड द प्लाझमिड विच प्रोटेक्ट द डिफरंट टाइप्स ऑफ अँटीबायोटिक. अँटीबायोटिकपासून प्रोटेक्ट करणाऱ्या जीनला अँटीबायोटिक रेजिस्टन्स जीन म्हणतात. मग PBR मध्ये किती टाईपचे अँटीबायोटिक रेजिस्टन्स जीन्स आहेत? 2. नावच पाठ करायचे. कोणते 2 आहेत? एकाचं नाव एम्पिसिलिन रेजिस्टन्स जीन आणि दुसरा टेट्रासायक्लिन रेजिस्टन्स जीन. याचा अर्थ असा की व्हेनेवर धिस प्लाझमिड व्हेनेवर ग्रो इन एनी होस्ट, एनी मीडियम, ॲट दॅट टाइम इट बिकम्स सर्व्हायबल. आता थोडक्यात याला सर्व्हायबल कसं करतात आणि याला ट्रान्सफॉर्मंट कधी म्हणायचं आणि नॉन ट्रान्सफॉर्मंट कधी म्हणायचं, त्याच्यासाठी आपल्याला पाहायचं आहे सिलेक्टिबल मार्कर. तर इथं सिलेक्टिबल मार्कर म्हणून कुणाचा उपयोग केला जातो? अँटीबायोटिक रेजिस्टन्स जीन्स. MCQ विचारला जाईल. त्यानंतर अँटीबायोटिक रेजिस्टन्स जीन्स कोणते घेतले होते PBR मध्ये? 2 नाव लक्षात ठेवा, एम्पिसिलिन आणि टेट्रासायक्लिन. या 2 जीन्सला PBR मध्ये ज्यावेळेस इनकॉर्पोरेट केलं त्यावेळेस तो कुणापासून प्रोटेक्ट करतो? अँटीबायोटिक्स पासून. आणि यांच्यामुळे काय उपयोग होतो? तर याचा उपयोग याच्यासाठी केला जातो की ट्रान्सफॉर्मंट अँड नॉन ट्रान्सफॉर्मंट सेलला आयडेंटिफाय केलं जातं. कशाला म्हणायचं ट्रान्सफॉर्मंट आणि कशाला म्हणायचं नॉन ट्रान्सफॉर्मंट? तोच पार्ट्स आपल्याला एम्पिसिलिन आणि टेट्रासायक्लिन मीडियममध्ये ज्यावेळेस आपण या बॅक्टेरियाची ग्रोथ करणार किंवा LNPची ग्रोथ करणार किंवा रिकॉम्बिनंट DNAची ग्रोथ करणार, त्यावेळेस आम्हाला आयडेंटिफाय होतं की दॅट इज नोन ॲज द सिलेक्टिबल मार्कर. सिलेक्टिबल मार्करसाठी ज्याचा उपयोग केला जातो कशासाठी? ट्रान्सफॉर्मंट अँड नॉन ट्रान्सफॉर्मंट ऑफ रिकॉम्बिनंट DNA प्रेझेंट इन दोज होस्ट किंवा होस्ट सेलमध्ये रिकॉम्बिनंट DNA ट्रान्सफर झालेला आहे किंवा नाही आहे याच्या आयडेंटिफिकेशनसाठी आपण कुणाचा उपयोग करतो? सिलेक्टिबल मार्कर. जे कोण आहेत? एम्पिसिलिन अँड टेट्रासायक्लिन रेजिस्टन्स जीन्स. तर कसे केले जातात पहा युटिलाइज करताना. फॉर एक्झाम्पल असं इमॅजिन करा, हा आपला व्हेक्टर आहे. या व्हेक्टरमध्ये आपण इनकॉर्पोरेट किंवा जीन ऑफ इंटरेस्ट करतात, ज्याला आपण डिझायर्ड DNA किंवा त्यालाच काय म्हणतो आपण LNDNA, यांच्यामध्ये इनकॉर्पोरेट केला. इनकॉर्पोरेट केल्यानंतर हा जो DNA आहे, ज्यावेळेस हा DNA आपण होस्ट सेलमध्ये ट्रान्सफर करतात त्यावेळेस या ठिकाणी हा झाला तुमचा व्हेक्टर आणि या व्हेक्टरमध्ये इनकॉर्पोरेट केलेला हा झाला तुमचा डिझायर्ड DNA, ज्याला काय म्हणतो आपण रिकॉम्बिनंट DNA. मग या ठिकाणी इथं सपोज न्यू अनदर वन बॅक्टेरियल सेल आहे. या बॅक्टेरियल सेलमध्ये परत हा ट्रान्सपोर्टेशन्स केलेला आहे. मग ट्रान्सपोर्ट यांच्यामध्ये आहे किंवा नाही आहे हे आपल्याला आयडेंटिफिकेशन्स करायचं आहे. तर इनिशियली प्रोसेस जर पाहिली आपण, फॉर एक्झाम्पल ही टेस्ट ट्यूब आहे. ज्या टेस्ट ट्यूबमध्ये आपण या ठिकाणी नॉर्मल ग्रोथ ऑफ कोण आहेत? बॅक्टेरियल सेल आहेत. मग या ठिकाणी या बॅक्टेरियल सेलमध्ये ज्यावेळेस आपण इथं इनकॉर्पोरेट कुणाला करतो आपण? या ठिकाणी जे DNAचे फ्रॅगमेंट्स आहेत किंवा रिकॉम्बिनंट DNA आहेत किंवा डायरेक्ट LNPs आहेत, हे सगळे LNPs आपण यांच्यामध्ये ट्रान्सफर करतात. दॅट इज द DNA जीन ऑफ इंटरेस्ट अँड दे आर इनकॉर्पोरेटेड इनसाइड द कल्चर मीडियम, जिथं कोण आहेत? या बॅक्टेरियल सेल. मग या ट्रान्सफॉर्मंट यांच्यामध्ये प्रेझेंट आहेत किंवा इनटेक केलेले आहेत किंवा इनटेक केलेले नाही आहेत, तर हे आयडेंटिफिकेशन्स करण्यासाठी 2 टर्म वापरले जातात. एकाला नाव देतो आपण ट्रान्सफॉर्मंट and another one is the non-transformant. non-transport आणि ट्रान्सफॉर्मंट कुणाला म्हणतात? ट्रान्सफॉर्मंट इज द सेल और होस्ट where the rDNA present. म्हणजे LNPs किंवा रिकॉम्बिनंट DNA ज्या सेलमध्ये प्रेझेंट असेल तर यांच्यामध्ये काय झाला? रिकॉम्बिनंट DNA दे आर इनकॉर्पोरेटेड इनसाइड द होस्ट सेल. सो दिस सेल इज नोन ॲज द ट्रान्सफॉर्मंट. या सेलला काय म्हणायचं? ट्रान्सफॉर्मंट सेल्स म्हणतो आपण. अँड दोज DNA दे डू नॉट इनटेक इनसाइड द होस्ट सेल व्हिअर द rDNA इज अबसेंट. म्हणजेच यांच्यामध्ये रिकॉम्बिनंट DNA हा काय असतो? अबसेंट. म्हणजे त्यांच्यामध्ये इनटेक आहे का? नाही आहे. म्हणून या ठिकाणी याला काय म्हणतो आपण? नॉन ट्रान्सफॉर्मंट
ट्रान्सफॉर्मंट. मग या ठिकाणी या दोघांचा सिलेक्टिबल मार्कर्स म्हणून उपयोग कसा केला जातो? तर पहिला प्रश्न, फर्स्ट ऑफ ऑल ट्रान्सफॉर्मंट आणि नॉन ट्रान्सफॉर्मंट कुणाला म्हणायचं? Whenever the recombinant DNA it becomes constructed and they can incorporate inside the host cell, but this host cell they are differentiated from non-transformant. म्हणजे ज्यांच्यामध्ये आपण recombinant DNA ट्रान्सफर झाला किंवा नाही आहे याचं आयडेंटिफिकेशन्स करायचं आहे, आणि हे आयडेंटिफिकेशन्स करण्यासाठी ज्यांचा उपयोग केला जातो तो म्हणजेच कोण असतो? सिलेक्टिबल मार्कर. इमॅजिन करा, हे सर्व recombinant DNA तुम्ही नॉर्मल कल्चर मीडियममध्ये टाकलेले आहेत, पण ते होस्टमध्ये इंटेक झालेत किंवा नाही झालेत याचं आयडेंटिफिकेशन्स करायचं आहे. मग याला आयडेंटिफाय करायचं तर त्याला की कोणती आहे? तर त्याला की म्हणून आपण कुणाचा उपयोग करतात? सिलेक्टिबल मार्करचा उपयोग करतात. मग सिलेक्टिबल मार्कर कोण आहेत? दोनच आहेत. एकाचं नाव काय? एम्पिसिलिन रेजिस्टन्स जीन्स आणि दुसरा टेट्रासायक्लिन रेजिस्टन्स जीन्स. ॲक्च्युअल काय केलं जातं पहा, ज्यावेळेस यांच्यातले सर्व बॅक्टेरिया आहेत हे सर्व, फॉर एक्झाम्पल ही एक सेल घेतलं, नॅचरल कल्चर मीडियम घेतलं, ज्या मीडियममध्ये या ठिकाणी टेट्रासायक्लिन रेजिस्टन्स जीन आहे आणि दुसरा यांच्यामध्ये एम्पिसिलिन रेजिस्टन्स जीन आहे. याला आपण असं लिहूया टी अँड ए. टी म्हणजे कोण? टेट्रासायक्लिन. ए म्हणजे कोण? एम्पिसिलिन. हे कोण आहे? मीडियम आहे. ज्या मीडियममध्ये आपण कुणाला घेतलेला आहे? रेजिस्टन्स जीन्स दोन्ही आहेत. आणि अशा नॅचरल मीडियममध्ये आम्ही जर हे याच्यामध्ये बॅक्टेरियल सेल इन्व्हॉल्व केल्या तर यांच्यामधल्या बॅक्टेरियल सेल सर्व्हायवल आहेत. सपोज या दोन बॅक्टेरियल सेल यांच्यामध्ये टाकला तर या दोन बॅक्टेरियल सेल या ठिकाणी कोण आहेत? सर्व्हायवल आहेत. म्हणजेच या बॅक्टेरियाकडे दोन जीन्स आहेत. कोणते दोन जीन्स आहेत? टेट्रासायक्लिन रेजिस्टन्स जीन्स आहे आणि यांच्यामध्ये एम्पिसिलिन रेजिस्टन्स जीन्स आहे. कारण मीडियममध्ये कोण आहे? टेट्रासायक्लिन रेजिस्टन्स जीन, एम्पिसिलिन रेजिस्टन्स जीन्स, आणि हा जीन यांच्याकडे असल्यामुळं यांच्यापासून तो प्रोटेक्ट करतो आणि त्या मीडियममध्ये आपण त्याला ग्रोथ करतात. ॲक्च्युअल इथं तुम्हाला असं नाव लक्षात ठेवायचं आहे. पहा, मीडियममध्ये कोण आहे? टेट्रासायक्लिन. मीडियममध्ये कोण आहे? एम्पिसिलिन. आणि हे दोन अँटीबायोटिक असणाऱ्या नॅचरल मीडियममध्ये तुम्ही हे होस्ट घेतला तर यांच्यामध्ये तुम्हाला यांच्यापासून ते नॅचरल सर्व्हायवल असेल तर हा कोण झाला? ट्रान्सफॉर्मंट. म्हणजे यांच्यात कोण आहेत? दोन्हीही अँटीबायोटिक रेजिस्टन्स जीन्स आहेत. दुसरा मीडियम असा आहे की ज्यांच्यामध्ये आम्ही फक्त एम्पिसिलिन रेजिस्टन्स जीन्स घेतला, पण यांच्यामध्ये आम्ही टेट्रासायक्लिन रेजिस्टन्स जीन्स घेतला नाही. पहा, टेट्रासायक्लिन आहे का? नाही आहे. एम्पिसिलिन काय आहे? प्रेझेंट आहे. मग यांच्यामध्ये जर बॅक्टेरियल सेल आपण ट्रान्सफॉर्मंट केली तर ट्रान्सफॉर्मंट आयडेंटिफिकेशन कसं करणार? कारण यांच्यामध्ये जर रिकॉम्बिनंट होत असेल तर इथं नॅचरल प्रोसेस आहे, पण रिकॉम्बिनेशन इथं आहे किंवा नाही आहे केव्हा कळेल आपला? या होस्टमध्ये या पार्ट्सवर हा जर टेट्रासायक्लिनवर ग्रोथ होत नसेल तर टेट्रासायक्लिन रिजन्स, फॉर एक्झाम्पल इथं आहे तर इथं हा कट होऊन इथं ॲलिन पीस अटॅच झाला. ॲलिन पीस अटॅच झाला तर हा कोण झाला? रिकॉम्बिनंट. आणि रिकॉम्बिनंट टेट्रासायक्लिनवर ग्रोथ होत नाही आहे म्हणजे तो हा पीस कट झाला आणि इथं ॲलिन पीस काय झाला? अटॅच झाला, ज्यांच्यामुळे टेट्रासायक्लिन रेजिस्टन्स जीन्स एलिमिनेट झाला. बारकाईनं लक्षात घ्या, हा सिक्वेन्स कसा आहे? हा प्लाझ्मिड आहे, DNA आहे, याच्यावर असा सिक्वेन्स आहे ज्या सिक्वेन्स कोणता जीन म्हणून काम करतो? टेट्रासायक्लिन रेजिस्टन्स. आणि जर सपोज हाच पार्ट्स इथं कट झाला, कट होऊन या ठिकाणी जर ॲलिन पीस किंवा जीन ऑफ इंटरेस्ट किंवा डिझायर्ड DNA इनकॉर्पोरेट झाला हा इथं, मग यांच्यामध्ये कोणता जीन नाही आहे सध्या? टेट्रासायक्लिन रेजिस्टन्स जीन. आणि हा जर आपण नॅचरल कल्चर मीडियममध्ये टाकलं जिथं दोन अँटीबायोटिक्स आहेत, एक एम्पिसिलिन दुसरा टेट्रासायक्लिन, आणि इथं टेट्रासायक्लिन नाही आहे पण या ठिकाणी तो सर्व्हायवल कुणामुळे होतो आहे? एम्पिसिलिनमुळे होतो आहे. लक्षात येईल आहे? एम्पिसिलिनमध्ये जो सर्व्हायवल आहे, पण हाच जर आम्ही कुणामध्ये इनकॉर्पोरेट केला, जर तो आम्ही इथं एम्पिसिलिन आणि टेट्रासायक्लिन घेतला आणि जर सपोज या ठिकाणी तो सिलेक्टिबल मार्कर्स किंवा या ठिकाणी अटॅचमेंट ॲलिन पीस केला आणि या ठिकाणी तो एम्पिसिलिनमध्ये ग्रोथ होत नाही आहे पण टेट्रासायक्लिनमध्ये तो ग्रोथ होत आहे. मग इथं काय लक्षात ठेवायचं? एम्पिसिलिनमध्ये ग्रोथ नाही आहे म्हणजे एम्पिसिलिन नावाचा जो इथं जीन आहे तो इथं इनकॉर्पोरेट केला आणि ॲलिन पीस त्या ठिकाणी झालेला आहे म्हणून त्याची ग्रोथ कशामध्ये होते? टेट्रासायक्लिन. कारण याच्याकडे टेट्रासायक्लिन रेजिस्टन्स जीन्स आहे म्हणून तो सर्व्हायवल आहे. इथं एम्पिसिलिन रेजिस्टन्स जीन्स आहे म्हणून तो सर्व्हायवल आहे. यांच्यात नाही आहे म्हणजे या ठिकाणी तो ॲलिन पीस अटॅच आहे, इथं सर्व्हायवल नाही म्हणजे यांच्या ठिकाणी तो ॲलिन पीस अटॅच आहे. म्हणजे हे दोन्ही काय झाले? ट्रान्सफॉर्मंट झाले. पण जर का कंडिशन अशी असेल
की ज्या ठिकाणी इथं एम्पिसिलिन आणि टेट्रासायक्लिन रेजिस्टन्स जीन्स आहेत आणि या दोन्ही कंडिशन जिथं आम्ही रेजिस्टन्स जीन्स आहेत आणि यांच्यामध्ये जर आम्हाला तो बॅक्टेरिया सर्व्हायवल होत नसेल किंवा बॅक्टेरिया या ठिकाणी सर्व्हायवल नाही आहे दोन्ही कंडिशनमध्ये, तर या ठिकाणी ऑलरेडी त्या जीन किंवा त्या दोघांनाही काय केलं त्यांना त्यांची डेथ होते किंवा त्याला किल करतात. कारण त्या प्लाझ्मिडसड काय नाही आहे, अँटीबायोटिक रेजिस्टन्स जीन्स नाही आहेत आणि अँटीबायोटिक दोन्ही जीन रेजिस्टन्स झाला तर त्यांच्यामध्ये इनकॉर्डियल पीस आहे का, नाही आहे. तर इथं अर्थ असा घ्यायचा की दॅट इज कॉल्ड द नॉन ट्रान्सफॉर्ड. इन शॉर्ट रिकॉम्बिनंट DNA प्रेझेंट असणारा जर बॅक्टेरियल सेलमध्ये ट्रान्सफर केला तर त्याला आयडेंटिफिकेशन्स करण्यासाठी आम्ही कुणाचा उपयोग करतात, सिलेक्टिव्हल मार्कर. ॲक्च्युअली याची एक दुसरी मेथड आहे ज्यांच्यामध्ये कलर चेंज होतो आपण. त्याच्यात आपला जो थर्ड आर्टिकल आहे ज्याला क्लोनिंग साईट म्हणतो आपण, त्या ठिकाणी पाहणार आहेत. लॅक झेड आपण पाहिलेला आहे, बीटा गॅलेक्टोसाइडेज पाहिलेला आहे. याची आपण एक अनदर मेथड आहे ज्याला सिलेक्टिव्हल मार्कर्स म्हणून उपयोग केला जातो. तर इथं फक्त एवढं लक्षात ठेवायचं आहे, ORI साईट इज द वन ऑफ द फीचर प्रेझेंट ऑन द 3 PBr322 यांच्यावर तो प्रेझेंट आहे. दुसरा सिलेक्टिव्हल मार्कर ज्यांच्यामध्ये दोन आहे, टेट्रासायक्लिन रेजिस्टन्स जीन आणि एम्पिसिलिन रेजिस्टन्स जीन्स असतात जे प्रेझेंट कुणामध्ये आहेत, PBR मध्ये आहेत, जो सर्व्हायवलसाठी उपयोग करतात. अँड रिमेनिंग यांच्यामध्ये जे पार्ट्स आहेत आउटर साईडला जर पार्ट काउंट करा, ओरिजिनपासून जर काउंट केला 1 2 3 4 5 6 7 अँड 8 या रिकॉग्निशन साईट आहेत किंवा याला क्लोनिंग साईट म्हणतो आपण. तिसरा जे आर्टिकल आहे त्याचं नाव काय आहे, क्लोनिंग साईट. आणि हे क्लोनिंग साईट या PBR मध्ये किती आहेत, 8 रिकॉग्निशन साईट आहेत. तर या 8 रिकॉग्निशन साईटला आपण नेक्स्ट व्हिडिओ लेक्चरमध्ये डिटेल्समध्ये पाहणार आहेत. इन ब्रीफ आज फक्त एवढं लक्षात ठेवायचं आहे की क्लोनिंग व्हेक्टर म्हणून आपण व्हेकल असणारा जो व्हेक्टर आहे किंवा जो कॅरियर म्हणून काम करतो हा कॉमनली कोण असतो, प्लाझ्मिड आणि बॅक्टेरियोफाज. कारण त्यांच्याकडे ॲबिलिटी टू रिप्लिकेशन इंडिपेंडेंट ऑफ क्रोमोझोमल DNA. म्हणून त्यांच्यामध्ये प्लाझ्मिड आणि बॅक्टेरियोफेजमध्ये कंपॅरिझन केलं तर बॅक्टेरियोफेजमध्ये मल्टिपल कॉपीज तयार करायची ॲबिलिटी आहे. त्यांच्यानंतर आपण सायलेंट फीचर्स पाहिलं तर प्लाझ्मिड्स आणि बॅक्टेरियोफेज ज्यांच्यात न्यूक्लिक ॲसिड काय करतं, रिप्लिकेशनसाठी कोण लागतं, ORI साईट. तर PBR जो आहे याचं लॉंग फॉर्म लक्षात ठेवा, प्लाझ्मिड बोलिव्हर रोड्रिग्स नंबर डिस्कवरी 322 यांनी जो आर्टिफिशियल हा प्लाझ्मिड्स तयार केला ज्याला क्लोनिंग व्हेक्टर नाव दिलं, ज्यांच्यामध्ये काय काय प्रेझेंट आहेत. तर पहिला पार्ट ORI साईट प्रेझेंट आहे, ROP ज्याला आपण रिप्लिकेशन ऑफ प्रोटीन म्हटलं हा पार्ट प्रेझेंट आहे. यांच्यानंतर यांच्यामध्ये सिलेक्टिव्हल मार्कर्स म्हणून 2 अँटीबायोटिक रेजिस्टन्स जीन्स असतात ज्यांचे नाव लक्षात ठेवा, एकाचं नाव एम्पिसिलिन आणि दुसरा टेट्रासायक्लिन रेजिस्टन्स जीन्स. त्यांच्यानंतर आउटर साईडला जे 8 पार्ट्स पाहतो आपण दॅट इज कॉल्ड द क्लोनिंग साईट. त्यातला आपण एक पार्ट्स नॉमनक्लेचरमध्ये पाहिला होता इको फर्स्ट. काय म्हणतो आपण इको फर्स्टला, E मीन्स इशर्शिया, CO मीन्स कोली, R मीन्स स्ट्रेन अँड फर्स्ट मीन्स नंबर. पाहिला आपण इशर्शिया कोली नावाची जी सेल्स आहे बॅक्टेरियल सेल आहे, जेनोमिक नेम आहे, स्पेसिस नेम आहे, हा त्याचा स्ट्रेन आहे RY13 अँड फर्स्ट दिस आर द नंबर. इको फर्स्ट याला काय म्हणतो आपण, रिकॉग्निशन साईट. म्हणजे हा इथं रिकॉग्निशन साईट आहे. आणि रेस्ट्रिक्शन एंडोन्यूक्लियस याला कट करणारा म्हणजे इथं स्पिकी एंड आणि टू फॉर्म द अटॅच द एलिन पीस. म्हणजे या ज्या 8 क्लोनिंग साईट आहेत त्या क्लोनिंग साईटवर आपण उद्या डिस्कस करू नेक्स्ट व्हिडिओ लेक्चरमध्ये. तर तुम्हाला आज जे वर्क आहे डायग्राम ॲज इट इज 2 ते 3 वेळेस काढायचे, पाठ करायचे आणि हे सर्व नावं लक्षात ठेवायचे. तर सोपी मेथड मध्ये 2 रेजिस्टन्स जीन्स आहेत, 2 ROP आणि रिप्लिकेशन ORI साईट्स आहेत आणि बाहेर काय आहेत मध्ये 1 2 3 4 दोन्ही 8 बाहेरच्या साईडला 8 क्लोनिंग साईट आहेत. ते क्लोनिंग साईट आपण नेक्स्ट व्हिडिओ लेक्चरमध्ये पाहतोय. ओके, थँक्यू.